सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। 10वी परीक्षेत भुईपावडा परीक्षा केंद्रावर कॉपी प्रकरण घडलं। या प्रकारामुळे गावची बदनामी होते। या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी भुईपावडा सरपंच बाजीराव मोरे यांनी केली आहे। काय म्हणालेत मोरे पाहूया। आज या ठिकाणी आमच्या केंद्रामध्ये भुईपावडा 10वीच्या केंद्रामध्ये जो प्रकार घडला तो खूप असा निंदनीय प्रकार आहे। आज गेले कित्येक दिवस हे प्रकरण कायमस्वरूपी असं छापण्यात येतं किंवा त्याच्यावरती कायमस्वरूपी असं व्यक्त जी मीडियाकडून असेल किंवा इतर याच्याकडून असेल की भुईपावडा कॉपी प्रकरण आणि जो आरोपी जो आहे तो नेहमी बाहेर राहिलेला असतो आणि नेहमी त्याचा मनस्ताप जो असतो तो आहे तो आमच्या गावाला किंवा आमच्या त्या जनतेला तो नेहमीच सतावत असतो। तर आज बघितलं तर भुईपावडा हे केंद्र आज आमच्या 10-12 गावांना ते मध्यवर्ती ठिकाण आहे। शाळा सुस्थितीत आहे, तिथं असणारी व्यवस्था सुस्थितीत आहे आणि म्हणून बोर्डाने तिथं त्या केंद्राची नियुक्ती केली आहे। आणि आज जे हा प्रकार घडला याच्यामध्ये जर बघितलं तर आज जो आरोपी आज 3 महिन्यांचा जो आरोपी आज अटक झालेला आहे संजय राठोड मुख्याध्यापक उंबर्डे हायस्कूलचा, तर तो शिक्षकांना जी आणि त्याला जे सहकार्य करणारे जे बाकीचे इतर जे गुन्हेगार आहेत किंवा जे शिक्षक आहेत, खरोखर आम्ही कोणालाही पाठीशी घालणार नाही। आम्हाला खरं सांगायचं म्हटलं तर आमच्या आज जे शाळेचं या गावाचं आज खरं पाहिलं तर भुईपावडा गाव नसून आज वैभववाडी तालुका आमचा शिक्षणात अग्रेसर आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यात राज्यात पुढे आहे आणि आज अशा खऱ्या अर्थानं आमच्या जिल्ह्याचं तालुक्याचं आणि गावाचं नाव ज्या ठिकाणी ज्या इस्मानं किंवा ज्या आज आरोपीनं जे बदनाम केलं आहे ते खूप आम्हाला खूप मानहानिकारक आहे। त्या जे आरोपी आहेत त्याच्यामध्ये जे आज आरोपी जे आहेत त्यांना ह्या शिक्षणाबद्दलचं जी काय त्यांनी जे पावित्र्य त्यांनी राखलं नाही, त्या पावित्र्याचं जे पवित्र गंगेचं त्याने जे तिथं मलिन केलं त्यांना अगदी कठोरातली कठोर शिक्षा त्यांना झाली पाहिजे असं आम्हाला या ठिकाणी वाटतं आहे। आज गाव म्हणून व्यक्त होताना आज त्या गावावरती गावाचं नाव आणि तिथल्या जनतेचं जे आज मत मी त्यांच्या रूपाने मी या ठिकाणी मांडतो आहे आणि खऱ्या अर्थानं हे भुईपावडा प्रकरण नेहमी जे हे होतं त्याला आज जो आरोपी आहे संजय राठोड, असं संजय राठोड कॉपी प्रकरण असं त्याला नाव देण्यात यावं, कारण गावाची त्याच्यामुळं खूप नाहक आज बदनामी होते। त्याच्यानंतर तो आज जो त्याला जे सहकार्य करणारे इतर कोण असतील त्यांना देखील त्याच्यातले जे काही शासनाच्या ह्याच्याप्रमाणे जे काय असेल ते त्यांना त्याची शिक्षा व्हावी आणि याच्या पुढे कायमस्वरूपी आपल्याला आज तालुका जो जिल्ह्यात 1 नंबरला आहे, जिल्हा राज्यात 1 नंबरला आहे, हे नाव कुठंतरी आपलं कायमस्वरूपी आमच्या वैभववाडी तालुक्याची शांतता किंवा भुईपावडा गावची शांतता ही कायमस्वरूपी आम्हाला लाभली पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून आज आम्ही आज या ठिकाणी मीडियासमोर व्यक्त होण्यासाठी आज खरं पाहिलं तर मी ह्या प्रकरणात पहिलीच वेळ व्यक्त होतो आहे। आज बघितलं तर एका माध्यमातून की त्याने त्याच्यामध्ये म्हटलं होतं की मुख्याध्यापक भुईपावडा संजय राठोड असं न होता कुठंतरी त्याचं वाचकांना देखील त्याचा वाचताना खूप त्रास होतो आहे, हेच मत या ठिकाणी मला मांडायचं आहे।